आयज आयिल्ले बंडखोर आमदार एकनाथ शिंदेक धरून एकलो लेगीत आमच्या दोळ्यान दोळे घालून पळोवंक शकलो ना अशें म्हणीत शिवसेनेचो फुडारी आदित्य ठाकरेन बंडखोर आमदारांचेर थोमणो मारलो आनी कितलो तेंप अशेंच एका हॉटेलांतल्यान दुसऱ्या हॉटेलांत वचोन रावतले असो प्रश्न विचारीत ह्या आमदारांक एक ना एक दीस आपल्या मतदारसंघांत वचचेच पडटले तेन्ना हे आमदार कोणाक तोंड दाखयतले अशें म्हणीत आदित्य ठाकरेन तांचो फोग काडलो. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, जसं मी सांगितलं की हे मतदानाच्या आधी देखील त्यांची मॉरॅलिटी टेस्ट, नैतिक जो काही टेस्ट घ्यायची होती आम्हाला, एकही पळालेल्या आमदारांनी डोळ्यात डोळे घालून बघायची हिंमत केली नाही. ना माझ्या ना ह्यांच्या ना ह्यांच्या. सगळे डोळे चोरून खालती बघत होते, नाही तर दुसरीकडे बघत होते. माझा प्रश्न हाच असणार आहे की आज ह्यांनी आमच्याकडून डोळे चोरलेले आहेत, दुसरीकडे बघितलेलं आहे. मतदारसंघात गेल्यानंतर मतदार जे असतील, शिवसैनिक जे असतील, त्यांना काय सांगणार हा मोठा एक प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित आहे. आव्हानापेक्षा त्यांना जास्ती आव्हान आहे की लोकांसमोर जर आज आमच्या डोळ्यात डोळे घालून बघू नव्हते शकत, डोळे मिळवू नाही शकत होते, आमच्याकडे बघायची तयारी नव्हती, हिंमत नव्हती, मग मतदारांसमोर जाताना, शिवसैनिकांसमोर जाताना किती हिंमत असेल हे आम्हाला आताच कळलं.